गाडी हे घालणार आहेस का? अरे पिल्लू अख्खा लाल करून ठेवलं. अरे अरे कसलं लाल झालं. पांढरा कपडा इथं आहे की तुमच्याकडे? काय रे बाळा काय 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 झालं. हे करा आर करू का नका? ए संदेश सांगू का? झालं रे जायचं पण. कुलूप लावून जाते बघ मी. काय रे पिल्लू काय रे बाळा काय झालं काय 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 मारलं तुला मारलं आजीने. चांगलं पुस जरा डोकं. त्याच्याने पुसते ना ह्याच्याने हा थोडं पुसते त्याच्याने. आपण जाऊन बाजारात जाऊन तिची कपडे ती आणून आज पाऊस कमी. चला गाईस पिल्लूची आंघोळ वगैरे झाली आहे तर आता केस वगैरे पुसून हो तेलकट सगळं काढू उद्या अजून छान व्हिडिओ मालिश करताना काढू म्हणजे पूर्ण व्हिडिओ होता तिचा. हे हाय गाईज गुड मॉर्निंग वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि चला आंघोळ वगैरे झाले आपले पिल्लूची पण आंघोळ झाली आहे तर तिचं आता आंघोळ वगैरे पुसते. तर आता वाजलेलं एक्झॅक्ट. चला कारण आपल्याला थोडं बाहेर जायचे बाळाला घेऊन तिला इंजेक्शन पण द्यायचे आज. ते इंजेक्शन द्यायला आपण नाही जाणार 1.5 महिन्याचं ना 1.5 महिन्याचं इंजेक्शन आहे तिचं आज. तर कारण सेकंड आहे पहिले एक फर्स्ट मंथला पण दिलं ना आतापर्यंत 3 इंजेक्शन झाले आता 3 आहे 2 झाले सॉरी आता 3 इंजेक्शन आहे. तर आपण तिला 3 सटवाई केलेली आहे तर ते देवाला पाय पडायला घेऊन जायचे. तर चला 1 मिनिट. काकू येले का ग? अंघोळ केली आता तू मी अजून केलं नाही अंघोळ काय करू आता. तुझ्या ताई आहे. काय कालच अटॅक होता अटॅक. पिल्लू काय रे मला काय करतो रे बाळा. मेकअप चाललाय बाळाचा. करा मेकअप करा तिला गुसकी लागते रे. ती पोट मध्ये येते हो. पूर्ण हुशार झाली. काजळ लावायचं म्हणलं की डोळे बंद करून घेते. अरे बापरे पिल्लू रेडी झाला आता. कोण आहे रे मम्मा आहे का? मम्मा आहे. या चला आपलं उरकलंय कारण आता एक्झॅक्ट लाईट गेली तर त्याच्यामुळे शूट नाही करता येते. तर चला पिल्लू पण उरकून बाहेर गेले तर आपण आता निघू कारण आपल्याला देवाला जायचंय. या चला आपण एक्झॅक्ट आता पाऊस चालू आहे नेमका आणि आपल्याला जायचे बाळाला पाय पडायला घेऊन. तर बाळाचं पण उरकलंय गाडी घेऊन जातो आम्ही पुढं आणि आपण निघू लगेच कारण आपल्याला वेळ होत चाललाय कारण आता वाजले 12:30 जवळजवळ कारण आपण पण लेट उठलो आणि लेटच चाललोय. तर चला भेटू मंदिरात डायरेक्ट. बंद आहे म्हणा बंद आहे म्हणा जायचे कुठून सगळीकडून. शेतातली आधी शेतात जावं लागते हनुमानच्या पाया पडून. हनुमानच्या पाया पडायचा. ते आमच्या आजोबाला पंजोबाला नारळ फोडायचं दर्शन घ्यायचं. तिथं बांधलंय कुठं हाय बघ तुम्ही चला मला माहित आहे घर लक्षात आहे माझ्या. त्या घराच्या एकद्यातली समोर आहे मला पण माहिती. कुठे आहे ते रस्ता आहे का मागं देवापर्यंत जायला? अरे वा हा तिथं आहे का? ते मारू नको की त्याला निबार केला तो. गॅस गाडी मग घेऊ आपण कारण आपली गाडी जाते कारण मला आयडिया आली तिथून जाऊ शकते गाडी आणि तिथं संदेश म्हणतो वळायला जागा नाही गाडीला
तर आहे तिथं गाडी लावायला जागा पण आहे. चला गाडी इथं लावू आपण आणि मग पुढे जाऊया. आपला नैवेद्याचा डबा राहिलाय घरी, तुला तर आपण नैवेद्य आणायला चाललोय. हो. चला पाय जाऊ का? जाऊ दे बसू दे. डबा नाही एक मोठा स्कूल. चला तुम्हाला तिथं आलो बघू. सगळं मागे झोपलं पिल्लू. भाऊजी सांगा आणले का नाही? नाही आणला नैवेद्याचा डबाच नाही आणला. आता तिथं बसा तुम्ही. कुठं? तुमच्या काकूच्या. आम्ही रानातून जाऊन आलो जस्ट, कारण जो नैवेद्य तिथं दाखवायचा असतो देवाला, तो नैवेद्याचा डब्बा इथं आपल्या घरीच राहिला. तर मी गाडी घेऊन फार पुढे गेलो होतो कारण पाऊस खूप येत होता. तर आता आम्ही नैवेद्य न्यायला आलो आहे घरी. तर संदेश गेला नैवेद्य आणायला, तर तो येईल. मग आपल्याला परत रिटर्न जायचं आहे कारण तिथं देवाच्या पाया पडायचं राहिले. तसंच तर नैवेद्य नसल्यामुळे तिथं काहीच केलं नाही आपण. तर नैवेद्य दाखवू आणि मग परत दुसऱ्या देवाला जायचं आहे. तर एक ते दोन्ही तिने देव करून येऊ आपण. हेच राहिलं होतं. आपण एका फार्म हाऊसवरती आलेलो आहे. तर फार्म हाऊस मस्त बनवलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण शेती आहे आणि आधुनिक पद्धतीने पूर्ण शेती केलेली आहे. तर वातावरण एक नंबर वाटतंय. हे पहा सगळं व्यवस्थित करून हे केलेलं आहे. ही पूर्ण जागा त्यांची आहे. तर ते माझ्या सासऱ्यांच्या मेवण्यांची वगैरे काहीतरी त्यांची जागा आहे पूर्ण. आणि प्रॉपर लातूर सिटीमध्ये, जास्त लांब पण नाही लातूरपासून, सिटीमध्ये जागा आहे सगळी. मस्त बनवलं आहे. तिथं विहीर पण आहे. तिथं विहीर आहे पूर्ण लाईन चिरून केलेली आहे त्यांनी. तर चला संदेशाने ते पुढे गेलेत, संदेशाने आई. तर आपण जाऊ पुढं. भारी बनवले ना. राहा ना कामाला राहायचं. याला आला पाय भरून. हा नैवेद्य राहिला होता आपला घरी विसरून. ते बारीकच आहे ते अगोदरच. ओ काय होते असं लावायचं बाबा. अहो हाताने लावायचं राहते. नाही रे तसं काय बाबा, नसते. आम्ही हाताने लावतो. आमच्या इथं हे लय देव आहेत, इथं लय कमी आहेत. आमच्या तो डोंगरावाला ना, हिला विचार किती देव हॅलो करून करून माणूस कंटाळतोय. हो सांडलं काय खारी नाही की आता आता बांधलंय कसलं सगळं भारी त्यानं. केलंय मग. कसलं भारी बांधलंय बघते ना शेत चौकून बांधलंय किती मस्त. आता कशाला घ्यायचं. हा, तेव्हा इथं नव्हतं की आता केलंय.